नमस्ते, मी आज बटाटा पोहा बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे पोहे आहेत. 3 वाट्या पोहे घेतले आहे. ही वाटी आहे. ही बघा, ही वाटी आहे ना, ही अशा वाट्या 3 घ्यायच्या. हे 3 वाट्या पोहे घेऊन आहे ना, म्हणजे स्वच्छ धुवून आहे ना, म्हणजे अशी साईडला बाजूला ठेवायचे धुवून. त्याच्यानंतर आपलं ते साहित्य म्हणजे साहित्य काढायचं. हे 3 वाट्या पोहे घेतले त्यासाठी आहे ना, हे दोन बटाटे घेतले. अशी एवढी छोटी छोटी 2 बटाटे आहेत. ही 2 बटाटे कापून स्वच्छ धुवून अशी 2 बटाटे घेतले. त्यासाठी हळद आहे. हे लिंबू आहे, 1 लिंबू आहे. हे 2 भाग करून ठेवले आहे. त्यासाठी हे 3 कांदे आहे, छोटे छोटे 3 कांदे घेतले. ही चवीपुरती साखर घ्यायची आहे. हे मीठ आहे, म्हणजे आपल्याला चवीपुरतं लागतं ना तेवढं टाकायचं. ही मोहरी फोडणीसाठी आहे, म्हणजे अर्धा चमचा घेतली आहे. हा हिंग आहे. ही कोथिंबीर आहे थोडीशी, म्हणजे अर्धी वाटी आहे. हे 2-3 मिरची घेतली आहे, म्हणजे आपल्याला म्हणजे जसं तिखट लागेल ना त्या पद्धतीने तसं घ्यायचं. म्हणजे तिखट जास्त पाहिजे तर जास्त मिरची घेऊ शकता. हा कढीपत्त्याची पानं आहेत, 5-6 पानं घेतली आहे. आणि हे ओलं खोबरं आहे अर्धी वाटी. आणि हे तेल आहे, 2-3 चमचे तेल घ्यायचं. आता मी कसं करायचं ते दाखवते. त्याच्याआधी तुम्हाला एक टिप देते. हे लिंबू आहे ना, ह्यात आपण लिंबू हे 2 भाग केलेत लिंबूचे. आणि आपल्याला तर एकच वापरायचं आहे ना. एक भाग आता आपला एक वापरला आणि एक आता शिल्लक राहतो आहे. हा लिंबू काय करायचा, म्हणजे असं साखर आहे ना, ही साखर आहे ना, हे साखरेत असं बुडवून आहे ना ते वाटीमध्ये ठेवायचं फ्रीजमध्ये. म्हणजे लिंबू आहे ना हे खराब नाही होत. तर गॅस पेटवला आहे, कढई पण ठेवली आहे. कढई चांगली तापली आहे. जरा बारीक करते गॅस. आता त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घ्यायचं. जसं आपलं पोहे असतील ना त्या पद्धतीने तेल घ्यायचं. त्याच्यामध्ये आहे ना मोहरी घ्यायची अशी फोडणीसाठी. मी आपल्याला लागेल तेवढी घ्यायची, म्हणजे 1 चमचा, अर्धा चमचा. आता त्याच्यामध्ये आहे ना हे अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. हे अर्धा चमचा हिंग आहे. गॅस बारीक करायचा, नाही तर ते मोहरी आहे ना अंगावर उडते. आता कांदा टाकायचा. पोहे बनवताना पोह्यामध्ये आहे ना कांदा जास्त लागतो, म्हणून आपण आता मी 3 घेतले, तुम्ही 4 घेतले तरी चालतील. तुम्ही चांगला हलवायचा कांदा जरा नरम होईपर्यंत. आता गॅस फास्ट करायचा. आता कांदा असं चांगला हलवून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये आहे ना ही बटाट्याची फोडं केली आहे ती अशी टाकायची. कारण ती बटाट्याची फोडं आहे ना शिजायला पाहिजे ना, म्हणून. आता त्याच्यावर आहे ना 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता असं 2-2 मिनिटांनी आहे ना आपण 2 वेळा झाकण काढून असं हलवून घ्यायचं. कारण का माहिती आहे, ते शिजायचं आहे ना, ते खाली करपायला नको म्हणून आपण म्हणजे उघडून खोलून आहे ना असं ढवळून परत झाकण मारायचं. म्हणजे असं बघा नाही लागलं आहे. आता मी परत झाकण ठेवते. आता परत झाकण खोलून बघूया. गॅस थोडा मीडियम ठेवते, म्हणजे थोडा बटाटा शिजायला पाहिजे. म्हणजे असं चावण्यासारखं शिजलं ना तरी बाद झालं. आता परत आहे ना 2 मिनिटासाठी झाकण ठेवते मी. आता आपण बघूया खोलून. मस्त छान झाले. म्हणजे असे चावण्यासारखे शिजले आहेत बटाटे. आता त्याच्यामध्ये आहे ना मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता. हे मिरचीचे तुकडे आहे, त्याच्यामध्ये असं कढीपत्ता टाकायचा. मिरची कढीपत्ता टाकल्यावर आहे ना असं 1-2 मिनिटं असं हलवत राहायचं चांगलं. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, म्हणजे कलर येईल अशी हळद टाकायची. आता त्याच्यामध्ये ना पोहे टाकते.
पोहे कसे धुतलेले असतात ना, ते भिजलेले, त्याच्यामुळे कसं असे चमच्याने ते पहिलेच असे हलके करून घ्यायचे, सगळे सुट्टे सुट्टे. आता ते गोळे झालेले असतात. असे चमच्याने मस्त सुके असे हलवून घ्यायचे. मग असे वेगळे आहेत ना, वेगवेगळे असे म्हणजे एक एक शिंगल होतो बघा असे. आता त्याच्यामध्ये पोहे टाकते. पोहे टाकल्यावर गॅस एकदम बारीक करायचा आणि असे चांगले हलवून घ्यायचे. ते चांगले असे हलवून घ्यायचे मस्त. आता हे सर्व मिक्स करून घेतले आहे पोहे टाकून. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं असं मीठ टाकायचं. म्हणजे मिठाचा अंदाज कसं सर्वांनाच माहिती असतं, तरी पण असं अंदाजाने टाकायचं. त्यात थोडी चवीपुरती साखर टाकायची. आपल्याला गोड पाहिजे असल्यास आहे ना, साखर जास्त टाकायची. गोड नको असलं, उपमासारखं पाहिजे असेल तर थोडी टाकायची. आता त्याच्यामध्ये खोबरं टाकते आणि कोथिंबीर. हे असं सर्व साहित्य टाकून आहे ना, असं सगळं एकजीव करायचं. मस्त छान झालं आहे. आता 1 मिनिटासाठी आहे ना, हे मिक्स केलं आहे ना सगळं, तर 1 मिनिटासाठी जरा झाकण मारते. आता मस्त छान झालं आहे बघा. आता मी जरा 1 मिनिटासाठी आहे ना, थोडंसं झाकण मारते. गॅस मीडियम ठेवला आहे, म्हणजे थोडा बारीकच ठेवला आहे, म्हणजे जरा वाफ लागायला पाहिजे ना त्याच्यासाठी. आता आपलं मस्त 1 मिनिट झाले आहे, छान झाले आहे. आता आपण त्याच्यावरती आहे ना, असं लिंबू पिळायचं, अशी गाळणी घ्यायची, कारण त्याच्यात बी असतं ना. 3 वाट्यामध्ये आहे ना 1 लिंबू लागतो, कारण ते आंबट गोड आहे ना, म्हणजे असे छान लागतात. आता मी गॅस बंद केला आहे. ही माझी लिंबाची टिप्स आहे ना, लक्षात ठेवा. जे लिंबू आणलं ना, अर्धं राहिलं तर साखरेमध्ये बुडवून आहे ना, ते वाटीत म्हणजे वाटीत ठेवायचं, म्हणजे खराब नाही होत. आता आपलं छान झालेले आहे पोहे, बटाटा पोहे. आता मस्तपैकी आता आपण खायला सुरुवात करायची. आपले तर छान मस्त बटाटा पोहे छान झाले आहेत. असे तुम्ही पण बनवा मस्त आणि नाश्त्याला खा.